नमस्कार, मी पूजा कोरे. मी इचलकरंजीवरून आलेली आहे आणि मी लास्ट टाइम शिवांबू ट्रीटमेंट घेतली होती. खूप छान वाटलं होतं. जवळपास माझं 6 ते 7 किलो वेट कमी झालं होतं आणि इथलं जे ॲटमॉस्फिअर आहे ते खूप छान आहे. जे ओरिजिनल ऑक्सिजन म्हणतो ते आपण अनुभवू शकतो इथं, ओरिजिनल ऑक्सिजन. आणि इथल्या ज्या थेरपीज आहेत, मड थेरपी किंवा जे अदर थेरपीज आहेत ते खूप छान भेटतात. इथले जे एम्प्लॉईज म्हणू शकतो किंवा आपल्याला जे ट्रीटमेंट देणारे आहेत ते खूप चांगले आहेत, सपोर्टिव्ह आहेत. आणि ट्रीटमेंट घेतल्यामुळे खूप माझ्यामध्ये खूप ॲक्टिव्ह मी झालेली आहे, खूप बदल झालेला आहे माझ्यामध्ये. आणि सर्वांनी ही ट्रीटमेंट घ्यावी. इथलं ॲटमॉस्फिअर म्हटलं तर खूप छान आहे. इथली स्वच्छता आणि सगळ्या गोष्टी खूप छान आहेत. आणि इथला सपोर्ट, जो एक मॉरल सपोर्ट म्हणतो आपण, तो खूप छान आहे डॉक्टर सरांचा. त्यामुळं नक्की तुम्ही शिवांबू ट्रीटमेंट ट्राय करायला हवं.